टेक लेसनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत जेव्हा आपण विंडो चालू करतो किंवा कॉम्प्युटर लॅपटॉप चालू करतो त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने पॉपअप यायला लागतात, हे बॅकग्राऊंडला चालू होऊन जातात। तर असे प्रोग्राम्स जेव्हा आपण कॉम्प्युटर चालू करतो त्यावेळेस बंद असायला पाहिजे, ते चालू व्हायला नको। इथं वन नोट चालू आहे, त्यानंतर एअर ड्रॉइड चालू आहे। तर हे आपल्याला कशा पद्धतीने बंद करायचं हे आपण पाहणार आहोत। त्याकरिता आपण टाईप करायचं आहे कीबोर्डवरील प्रेस करून ठेवायचं आहे विंडो कीज आणि त्यानंतर आर बटन दाबायचं आहे आणि त्यानंतर आपण या पद्धतीने टाईप करायचं आहे MSCONFIG म्हणजे MS कॉन्फिग हे टाईप करायचं आहे आणि ओके बटनावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपण जायचं आहे या ठिकाणी स्टार्टअपला जेव्हा आपल्याला जे प्रोग्राम्स बंद करायचे आहेत त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे, त्याकरिता आपण ते निवडायचे आहेत। या ठिकाणी आपण बघूया एअर ड्रॉइड आहे, हे आपल्याला बंद करायचं आहे, त्याच्यावर आपण अनचेक केलं आहे त्या चेकबॉक्समध्ये। त्यानंतर वन नोट बघूया, या ठिकाणी वन नोट आहे ते अनचेक करूया आणि त्यानंतर अप्लाय म्हणूया। अप्लाय केल्यानंतर ओकेवर क्लिक करूया। अशा पद्धतीने प्रोसेस करायची आपल्याला इथं सांगितले गेलेले। तर तुम्हाला कॉम्प्युटर आता रिस्टार्ट करायचा आहे का, तर या ठिकाणी मी नंतर रिस्टार्ट करणार आहे, तर आता एक्झिट विदाउट रिस्टार्ट करतोय। अशा पद्धतीने आपण जे सुरुवातीला विंडो चालू करतो त्यावेळेस हे प्रोग्राम चालू होऊन जातात, तरी हे बंद करण्याची अशी पद्धत आहे। तर मित्रांनो, आशा करतो मी की आपल्याला हे व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार। तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि टेक लेसन चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।